आरोग्यमंत्र्यांचं विधान दादांत खोटं असून कणकवली उपजिल्हा रुग्णालय रेफर सेंटर असल्याची टीका आम आदमी पक्षाचे नेते विवेक ताम्हणकर यांनी केली आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे या जिल्ह्याच्या नागरिकांची दिशाभूल करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जर स्थिती पाहिली तर इथली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कुचकामी ठरलेली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचं उदाहरण घ्या, जिल्हा रुग्णालय ओरोसचं उदाहरण घ्या. या ठिकाणी आरोग्य अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत अशी अवस्था आहे. एकेकाळी कणकवली उपजिल्हा रुग्णालय हे अत्यंत महत्त्वाचं उपजिल्हा रुग्णालय होतं. मात्र आत्ता त्या ठिकाणची परिस्थिती म्हणजे डॉक्टर्स नाहीत, महत्त्वाचे डॉक्टर नाहीत, उपचार होत नाहीत. प्रत्येक रुग्ण इथून रेफर केला जातो. एक तर तो गोव्याला पाठवला जातो किंवा अन्य कोल्हापूर किंवा रत्नागिरी मुंबईसारख्या ठिकाणी पाठवला जातो. अशी स्थिती आहे. इथली आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कुचकामी ठरलेली आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाचे बळी या आरोग्य यंत्रणेमुळे जायला लागलेले आहेत आणि खाजगी आरोग्य यंत्रणेकडे इथले रुग्ण कसे वळतील ही व्यवस्था इथल्या आरोग्य यंत्रणेतल्या काही शुक्राचार्यांच्या माध्यमातून केली जाते. तानाजी सावंतांनी याच्याकडे लक्ष द्यावा ही आमची त्यांना नम्रपूर्वक विनंती आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने शिक्षण आणि आरोग्य सेवा सुधारली तेच मॉडेल या ठिकाणी आगामी काळामध्ये निर्माण व्हावं यासाठीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत. इथली आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने कुचकामी ठरत आहे याबाबतची जाणीव आणि जागृती इथल्या लोकांमध्ये करून लोकांमधून एक जनआंदोलन, उत्स्फूर्तपणे जनआंदोलन उभारण्याचं काम आगामी काळामध्ये आम आदमी पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.